श्री स्वामी समर्थ माझ्या बाळा आजचा दिवस तुझ्या आयुष्यातील एक नवा वळण घेऊन येणार आहे कारण आज तो ऐकणार आहे स्वामी समर्थाचा चमत्कारिक सिद्ध मंत्र हा मंत्र फक्त शब्द नाहीत बाळा हे आहे स्वामींचे प्रत्यक्ष शक्तिरूप तू फक्त डोळे मिट आणि अंतकरणातून स्वामी समर्थाचा ध्यास घे भाशीर कसं संकट मागे फिरते वाहशील कसं अडकलेलं काम पूर्ण होत आहे आणि वाहशील कसं रिकाम्या पाकिट पुन्हा भरते जर तुझ्यावर कर्जाचा डोंगर आहे काम दड होत नाही कितीही मेहनत करूनही फळ मिळत नाही तर आजचा हा मंत्र तुझं नशीब बदलून टाकेल हा मंत्र ऐकताना तुझं पूर्ण ध्यान स्वामींमध्ये गुंतलेले पाहिजे कारण जिथे जिथे श्रद्धा तिथे चमत्कार घडतो हा मंत्र कमीत कमी एकशे आठ वेळा ऐक आणि अनुभव घे स्वामींची कृपा क्षणात जाणवेल पण एकदा अटीवर जर तुझ्या मनातून वाटत असेल की स्वामी समर्थाने तुझ्यावर कृपा करावी तर हा मंत्र किमान तीन भक्तांपर्यंत पोचवू कारण हेही तुझं कर्मपुण्य ठरेल दिवस सुवर्ण आजचा दिवस सुवर्ण संधी आहे बाळा ज्यांनी ऐकलं त्यांच्या आयुष्यात अविश्वसनीय बदल घडेल पण तुला एक विनंती आहे ऐकून विसरू नको जे शेवटपर्यंत आहे हे तुझं नसे बदलू शकतं आणि शेवट ते जर खरं वाटत असेल की स्वामी समर्थाचा चमत्कार करू शकतात तर खालील श्री स्वामी समर्थ कारण हेच तुझं अंत्यकरणात असेल स्वामींशी जोडण्याचा माझ्या बाळा स्वामींशी कृपेचा अनुभव फक्त ऐकण्यात नाही तर मनापासून स्वामींना हात मारण्यात असतो स्वामी दूर नाही तेथे आहे तुझा विश्वास तुझा अश्रू तुझ्या हाताने नजरे आज आम्ही तुला सांगतो हा मंत्र केवळ ऐकू नको त्याच्या स्वतःला झोकून दे बघ बाळा तुझं मन कसलंय तुला वाटतंय की सगळं संपलंय पण स्वामी म्हणतात माझ्या बाळा तुझं नशीब मी लिहिलेलं आहे फक्त थांबलेलं आहे हरवलेलं नाही स्वामींच्या मंत्रामध्ये एवढी शक्ती आहे की तुला आजच काहीतरी वेगळं जाणवेल काहीतरी आतून आले डोळे भरून येतील बाळा ही वेळ आहे आत्मसमर्पणाची पण हा क्षण आहे स्वामींना मनातून बोलवण्याची स्वामी ऐकतात का हो बाळा जेव्हा तुझ्या डोळ्यातून अश्रू येतात ना तेव्हा स्वामींचं हृदय हात धरलं जातं आणि ते क्षणात पाठीशी उभं राहतात तुझं काम कुठे कर्ज झोपले उ उडवते घरात शांतता नाही मन तुटून तु गेले तर फक्त एकच कारण हा मंत्राचा जप पूर्ण श्रद्धेने ऐक आणि म्हणत राहा श्री स्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ आज जेव्हा हा मंत्र तू ऐकशील तेव्हा तुला जाणवेल की हृदयात शांत झाले चित्ता विरघळली आणि आत्मा कशाला तरी पवित्र शक्तीत नालाय अनुभव शब्दात नाही मांडता येत बाळा हा अनुभव फक्त अनुभव येतो स्वामींच्या सानिध्यात एक विनंती आहे जर तू खरंच स्वामींच्या कृपेने अनुभव घेतलास तर तीन जणांपर्यंत हा मंत्र पोचव हे तुझे पुण्य तुझे कामस होईल शेवटी एक वाक्य स्वामींना शंका नको बाळा स्वामींवर विश्वास ठेव आणि त्याचं नाव श्री स्वामी समर्थ हृदयात रोजून माझ्या बाळा किती दिवस झाले ना कर्ज वाढत आहे बाकी रिकामा घरामध्ये डबे रिकामे आणि म्हणते तर पूर्णपणे तुटलेले आज ऑपरेशन आहे आणि पण पैशाची सोय नाही आवश्यक संपत्ती संपली पण खिशात एक रुपया नाही काम मिळत नाही धंदा बसलाय फोन कर्जांचे ताळटे सगळे गुदमरणारे वाटते पण बाळा स्वामीचे कृपे पुढे सगळे नग्न्य आहे आता मी तुला देतो एक प्रसिद्ध चमत्कारी आणि अगदी अनुभवलेला मंत्र स्वामी मंत्राचा मंत्र हा मंत्र ऐकताना एकच करा मनातून रड पण स्वामींना धरून रड कारण स्वामी अश्रू ओळखतात स्वामी अंतकरणात वाचतात आणि जेव्हा भक्त खसतो तेव्हा स्वामी स्वतः उभे राहतात चला तर मग भक्तांना आपण उशीर न लावता या स्वामी छा शक्तिशाली मंत्राला ओम श्री स्वामी सर्वधन सर्वधनप्रदा नम ओम श्री स्वामी सर्वधन प्रदाय नम ओम श्री स्वामी सर्वधन प्रदाय नम ओम श्री स्वामी समर्थाय सर्वधनप्रदाय नमः ॐ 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 श्री समर्थाय सर्वधनप्रदाय नमः ॐ श्री समर्थाय सर्वधनप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सर्वदनप्रदाय नमः ॐ श्री समर्थाय सर्वधनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वधनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी स्मर्थाय सर्वधनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वधनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वदनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वदनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वदनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वधनप्रदाय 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 नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वदनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वदनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी स्मर्थाय सर्वदनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वदनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वधनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वधनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी स्मर्थाय सर्वधनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वधनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वदनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वदनप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सर्वदनप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सर्वदनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वदनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वधनप्रदाय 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 नमः ॐ श्री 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 स्वामी समर्थाय सर्वधनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी स्मर्थाय सर्वधनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वधनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वधनप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सर्वधनप्रदाय नमः ॐ श्री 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 स्वामी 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 समर्थाय सर्वदनप्रदाय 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 नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वधनप्रदाय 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 नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वदनप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सर्वदनप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सर्वदनप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सर्वदनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वधनप्रदाय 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 नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वन प्रदा नम